ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ, ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ. ಹನುಮ ಹನುಮ ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನ ಎದೆಯೊಳಗೆ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಇರುವ. ಭಕುತಿಯಿಂದಲೇ ಸಂಜೀವಿನಿ ಶಿಖರವನೆತ್ತಿ, ಭೂಪತಿಯ ಚಿಂತೆಯನು ಸುಲಭದಿ ಪರಿಹರಿಸಿ, ಭಕುತಿಯಿಂದಲೇ ಸಂಜೀವಿನಿ ಶಿಖರವನೆತ್ತಿ, ಭೂಪತಿಯ ಚಿಂತೆಯನು ಸುಲಭದಿ ಪರಿಹರಿಸಿ, ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲೂ ಧರ್ಮದ ಪರವಹಿಸಿ, ದ್ವಾಪರ ಯುಗದಲ್ಲೂ ಧರ್ಮದ ಪರವಹಿಸಿ, ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಅವತರಿಸಿದ ಕೀರುತಿ, ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ ಅವತರಿಸಿದ ಕೀರುತಿ. ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ, ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ. ರಾಮಾಯ ರಾಮಭದ್ರಾಯ ರಾಮಚಂದ್ರಾಯ ವೇದಸೆ ರಘುನಾಥಾಯ ನಾಥಾಯ ಸೀತಾಯಾಪತಿ ನಮಃ. ಮನೋಜವಂ ಮಾರುತತುಲ್ಯವೇಗಂ ಜಿತೇಂದ್ರಿಯಂ ಬುದ್ಧಿಮತಾವರಿಷ್ಠಂ ವಾತಾತ್ಮಜೌ वानरयुतमुख्यम श्रीरामदूतम शिरसनमामि. श्री सीतारामचंद्रालय अर्चक जावन आशिल्लो तसले जयराम भट मामू, तशीची तांगेले कुटुंबे जावन आशिल्लो तसलो शिवप्रसाद भट मामू, तशीची हांगा परिवर्तनेदार जावन आशिल्लो तसले पुरुषोत्तम भट मामू. आनी एक देवस्थाना बद्दल सांगचे म्हळ्यार आमगेले एक वनभोजन उत्सव म्हळ्यार विशेष जावन हे एक आमगेले GSB समाजांतूची आमगे दक्षिण कन्नडांतू कारकळ कशी एक वनभोजनोत्सवाक मस्त एक फेमस आसकी, तशीची उत्तर कन्नडांत आमगेले बिळगेचे वनभोजन उत्सव आसा हो अत्यंत विजृंभणेन जाता. खलाकी म्हळ्यार हांगा सकाळ 8 दिवसांतू जावं तसले कार्यक्रम म्हळ्यार सकाळ हांगा काकडा आरती, तशीची तदनंतर निर्माल विसर्जन पूजा, तशी महापूजा, विशेष जावन 8 दिवसांतू दिंडी उत्सवाची पूजा जाता. महापूजा नंतर हांगा देवालय जटका पूजा, दोन कडेन आमगेले एक मूल स्थान आशिल्लें तसलें एक जटकाचें, तशीच हांगा स्थानांत आशिल्लें तसलें जटका पूजा. ते प्रमाणे जावन तदनंतर हांगा नगरोत्सवा खातीर पालकी देव विजृंभणेन हांगा भायर सरून घेवन नगराची एक प्रदक्षिण करून घेवन तशीची जटकाची पूजा, तशीची वनांत देवालय देवान वचून बसचें. तदनंतर थंय वास्तू हवन, धात्री हवन हे दोन विधान, तशीची अनेक भक्तजन हे एक वनभोजना उत्सवाक खाली GSBच म्हूण न्ही सर्व एक जनसमूह सर्व भक्तवृंद येवन घेवन ते एक देवालय प्रसाद ग्रहण जाता. साधारण एक 8 घंटे पर्यंत थंय एक देवालय प्रसाद भोजन जाता. तदनंतर थंय बीच एक कार्तिक उत्सव, तशीची उपास देवान गांवांत येवन घेवन थंय ते जटका स्थानार बसून थंय बी एक पूजा विधान, तशीची रात्री एक रत्नमंटप उत्सव. हो उत्सव पळोवच्याक मस्त म्हळ्यार मस्त गांवाच्यान मस्त भक्त समूह येवन घेवन हे एक देवाल दर्शन भाग घेताची. तशी हे एक आमगेले एक GSB समाजाक अत्यंत मेरू जावंक नाशिल्लें तसलें हें एक आमगेलें एक वनभोजन उत्सव. तशीची हें जावचें कशें म्हळ्यार दोन्ही देवस्थानाचे ओट्टू जावंक करचें. हांगा 2 रामचंद्र देवस्थान आसाची, जाल्यार दोन्ही देवस्थानाच्यान ओट्टू जावंक घेवन समाजा वतीन जावं तसलें हें कार्यक्रम. तशीची ओपास रामनवमी उत्सव बीची, तशीची हे दोन्ही समाजाची मेळगेन जाताची अशी हें एक आमगेलें वनभोजन उत्सव. तशीची रामनवमी उत्सव हें एक अत्यंत विजृंभणेन वैभवान जाता. सर्व गांवच्यान लोक येवन देवाल दर्शन जावंक घेवन तांगे जन्मजन्मांतर आशिल्लें तसलें कसलें पाप
आसा ते हें देवाल दर्शन केलें मात्र ते सर्व निवारण जाता म्हणून न्हू आमकां शास्त्र सांगता त्या प्रमाणे सांगून आयच्यान जावं तसलें हें वनभोजन उत्सव की तशीच रामनवमी उत्सव की सर्व लोकांनी येवन हें कार्य अत्यंत वैभवान विजृंभणेन घडोवन घेताची म्हणून न्हू आमी सांगचें मस्त एक उत्सुकता पावताची. अंजनी सुत आंजनेया असमान बल भीमा रघुनंदन प्रियदास चिरंजीवी हे हनुमा चिरंजीवी हे महिमा अंजनी सुत आंजनेया असमान बल भीमा रघुनंदन प्रियदासा चिरंजीवी हे महिमा रोम रोमಗಳಲ್ಲೂ ರಾಮನಾಮ ರಾಮನಾಮ श्रीराम जय जय राम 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 रोम रोमಗಳಲ್ಲೂ ರಾಮನಾಮ रोम रोमಗಳಲ್ಲೂ ರಾಮನಾಮ ಭವಭಯಾನುಮಾನಗಳಿಗೆ ನೀನೇ ಪರಿಹಾರ ಭವಭಯಾನುಮಾನಗಳಿಗೆ ನೀನೇ ಪರಿಹಾರ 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 ರಾಮ ರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಶ್ರೀರಾಮ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ ಎದೆಯ ತೆರೆದು ಜಗಕ್ಕೆ ಸಾರಿದ ಹನುಮ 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 ಮುಖ್ಯ ಪ್ರಾಣ ನಿನ್ನ ಎದೆಯೊಳಗೆ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ ಇರುವ ಹೃದಯದಲ್ಲಿ ರಾಮ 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 ಇರುವ नाम समर्पयामि ओम
प्रसाद निमित्तानं वनभोजन करता जालना हे प्रभात आदी विजृंभणेनं चंद्रीत वनभोजन महोत्सव दोडक लोकांना मनांत पाठवून गया गावांना अरिष्ट असली दूरयोगा नमुका बरेक नुका कसं व्यसन दिसत असतं निवारण जाऊन सर्व लोक बरेक लोकांना महाजनाका बरे लोकांना मनांत पाठवून म्हणजे मोठे वस्तू मंगलकारी बदला अष्टविधम जाता लोकांना मना पाठवून गया ओम हेत्रस्तापतिना वै मितिनि विजामस्मि गामसुमना सुनमनाति दृश्ये ये देवा स्वामी चिताप्ति रामचंद्र श्याम मुख्य प्राण कपलज्योति शांतो कार्तिक मास पूर्वी जन्मदिन जवसली चंद्र ग्रहण निमित्तानं 5 दिवसांतो कार्तिक मास कृष्ण पक्ष द्वितीय प्रकाशले गेले उत्सव कामन मन संकल्प केलं प्रथमतः निर्माण विसर्जन पूजा आणि गाडी भाई सत्तास त्याप्रमाणे प्रथमतः दर्शन जाऊ आम्ही म्हणजे जो मना संकल्प केलो आहे धनुराधी नाना पुष्पातरी अर्पण सेवेतील श्रीचे मातांदेय मानस काम कार्य प्रमाणाचे आम्ही गावा कसे अरिष्ट समस्त दोष पीडा परिहार कोण पाहतो की आमक रक्षक लोका देवाना बुद्धी सूचना आपल्यानो कंचुपल कार्य चंद्र मुलका त्याप्रमाणे 5 दिवसांतो एक अनुभव उत्सव करून तुला सवारी पेटा बाय संगिनो विवेका पालगडे बसवून पूजा पुरस्कार ते प्रमाणे वना वितरोजन एक गात्री हवन ते प्रमाणे महा अन्न संतर्पणा ते प्रमाणे जाती वेद जायन असे उठू लोक सर्व महाजनांना घेऊन आणि देवाला दर्शन घेऊन तुम्ही गात्री हवन माताला भगवान कर्म मन संकल्प संकल्प नंतर सुदृढ प्राप्त का मुका परिमुका निर्धार संधि प्राप्त का धन कनक वस्तु आभरण आदि अनवच्छिन्न संतत्यादि सकल ऐश्वर्य प्राप्त का आम्ही गावा सुमाना मंगल कार्य विजय प्रमाणे विलंब जाता कार्य गुरु सुद्धा प्रमाणे अपकंड प्रमोद भादा रोग बाधा गाचर बाधा संबंध बाधा वाघ दोष मनस्ताप समदोष पीडा प्रिय कोणचे देवताज नाही दिवसांपैकी अनुभव उसमें ओढ विच्छमन असो पावसी सेनासे गुरुनाला आर्यभट ध्यानसे इवे रक्षण कोण सर्व लोक महाजनाक संजन रूपाचे कार्य देव का कार्य भरे कोण लोक आणि महानस ओढ होना संतर्पणा हे प्रमाणे तुम्ही ते कसे गलाड ध्यानसे विचारिक विजृंभणेनं मनोरंजन कार्यक्रम करून सेवन आणि सांस्कृतिक कार्यक्रम करतात आणि ते विभाग संगीत गोळसून देवाल संधी ओटून करण्यास एकमनानं प्रार्थना दोरसा पीती विश्वास क्षमता आदि धिक आदि भूत आदि आप नमस्कार निवांतो ने सेव के लिए संपूर्ण क्रम का पाठवून देवाला नासवर प्रोग्राम का काम करतो गोविंदा श्री उड़ापुर मकमे राम राम गोविंदा भवसागर पार करा घोर भवसागर पार करा करा राम नाम उच्चार करा राम नाम नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला
भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यं एव च आगतः सुख संपत्ति पुण्यांश्च तव दर्शनात् रूपं देहि जयं देहि यशो देहि निरन्तरं पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे सर्वाबाधा विनिर्मुक्तो धन धान्य समन्वितः मनुष्यो मद प्रसादीन भविष्यस्मे सीतारामचंद्र देवतः क्षेत्रपाल देवतः भ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि कायेन वाचं सिद्ध्यपदां सर सर बिगिन सर योग्य सा अन्न संतर्पण ओम शरणागत दीनाथ परितान प्रायणे सरस्वती देवी नारायण नमोस्तुते वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्वकार्य सर्वतः रामाय नमः भद्राय रामचंद्राय श्री दुःखनाथाय नाथाय सीताय पति नमः नमः सोमश्वासलो मलाते दशे जय जय बाप गोस्वामी सीताराम कुल देवता सीताराम चंद्र देवता रमण गौड़ सारस्वत ब्राह्मण समाज विधि बंधाने पात्रता तुझनागर वर्ष हजाराच्या धरपण भूमिका आणि कुटुंबांची ज्योति मंगल कार्मिक जगनामांची ओदुची वर प्राप्ती प्राप्ती संता भावी प्राप्तच्या नाग प्रतिबंध सभी खादा सर्व बाधा सेवन काका गौर मनसती कामडी घर मिट्यो त्याला अवगत राज रखी म्हणजे गेले आता सवारी बाईस गेलो राम राम गोविंद नर जन्म है भारी विरल नर जन्म है भारी विरल विषय सुखांतु दुःख ही भरला विषय सुखांतु दुःख ही भरला करा राम नाम उच्चार करा राम नाम उच्चार
नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः बुद्धिमता वरिष्ठं पादात्मजमणिमुख्यं श्रीरामदूतं शिरसा नमामि रणगदधीनाथ परित्राणपरायणे सर्वसादिदेवी नारायणी नमोस्तुते वक्रतुंड महाकाय कोटिसूर्य समप्रभ देव सर्वकार्येषु सर्वदा या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थितः नमस्ते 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 नमो नमः जय देवा प्रभु स्वामी कुलदेवता एक प्रमाणे इष्ट देवता भारतीय रमण मुख्य प्राण अंतर्गत सीताप्ति रामचंद्र लक्ष्मी वेंकटेश मुख्य प्राण ग्राम देवता आराध्य देवता स्थानीय देवता नागांधरद संकर्षण चामुंडेश्वरी जटका कीर्तपाल मास्ति प्रमाणी त्र्यंबक महादेवा देवता चरणाविंदारी 5 दिवसांतो बिलगी पीडी समस्त महाजन इटी वंधाने बेडकनी समस्त महाजन अनेन भाविन श्रद्धापते अंत पातन करता तुझे जनाकडे 5 दिवसांतो एक दिग्विजय उत्सव अनुभव उत्सव पूजा पुरस्कार विजय करिनो गुरुजनाविंदारी कार्तिक मास शुक्ल पक्ष पूर्वे प्रवकात्री इको अनुभव जंजावती स्थिति प्रमाण के 5 दिवसांतो ये चंद्रधारा निमित्तान कार्तिक वध्य द्वितीय प्रवकात्री तुगेले सवारी उत्सव 22 सत्तासा आमचे सर्व भाजननो नादस बजरे प्रतामल धोन प्रार्थना दवतसा प्रार्थना देवान स्वीकार करून मानिकर का मुकार पुरपुनुका ते प्रमाण के 5 दिवसांत तुगेले का काकडा हाती निर्माल्य विसर्जन ते का महापूजा ते प्रमाण दिंडी पूजा नैवेद्य ते प्रमाण के तुगेले का सवारी बाबाई संगिनो प्रथमता हितपालाले पूजा आराधना तुगेले का नाना तुगेले प्रतामल धोन एक देवाली का सवारी पेंटा 22 सत्तासा ते प्रमाण अटेयास विज्ञान और भोल जेना चंद्रेतने उत्सव बडसनुका मुका भरेपनुका सोलोका लते महाजना का बुद्धि विचारा कंजूर पर कार्य का कार्य विघ्न से अति जिसमनिना चंद्रित गडसनुका देवता चनाकनाय दिवसांतो तुगेले का अनुभवना उत्सव एक उत्सव सवारी पासनो हितपाला देवाला बसंगिनो ಇದು ವರಮಯ್ಯನಂದು ಪುನಲೇಕ ರಾತ್ರಿ ಹವನ ಪ್ರಮಾಣ ಕುರಂದೆ ಸೇವಾ सांस्कृतिक कार्यक्रम मनोरंजन कार्यक्रम नाना स्पर्धे घटसा त्याच प्रमाणे वरुणाल आरेपटे जानासे अटेत जास विधान वैभवचिन चंद्रे चितुगेले का उत्सव चंद्रे घड का मन संकल्पसा संकल्प देवान मानकर का मुका प्रेमनुका देवाले को अनुभव उत्सव लोकसर महाजननो नाना स्पर्धे अन्न संतर्पण गडगुण देवा प्रसंग घेताचे ते प्रमाणे कसले कष्ट असले पर्याय का जो कुटुंब जो मंगल कार्य वरची वर प्राप्ति वर धु प्राप्ति संतान सिद्ध भागी प्राप्त होगा अनेक सर्व भाईला ककड स्वभास प्राप्त होण्याचे विरा सुख शांती समृद्धी प्राप्त होगा अरे प्रीति विश्वास ऐक्यमत्य आदि धिक आदि भौतिक आदि दापत्र्य समस्त कष्ट निवारण कोंडुचे देवता चराकड आदि संतो तुगेले का अनुभव जनाले उत्सव आमका भर झाले त्याच्या प्रमाणे संजय दिसो तुगे संजय अन्न संदर्भ अंदर एक गुरंज सेव करून नाना रत्न मंडप उत्सव जावे तुगेले सांस्कृतिक कार्यक्रम ते प्रमाणे नाना गंगारावजन गुरंज सेवा बससा ते प्रमाणे तुगेले प्रेमनुका कनेक्टेचे एक ब्रह्मचारी बाधा प्रीत भादा पिसाचे बाधा सर्व बाधा निवारणुका कोण जमकोने तो जमरासन जमला घ्नातो एक पंचमनी 7.5 अष्टम निमित्तांचे गुजरात राज्य सुकार त्यांचे लावकर झाले से पकड पमत काम घुमती बाधा सर्वमती बाधा रोग बाधा गाचा बाधा संबंध बाधा हिंदुस्तापस में दोसरी पीड़ा परुनो गिर सवार at बाय संगे तसले बरे पगुन तुली नाम दे ये सेव के मारा संपूर्ण बाध मुका पर तो कबे देख लांक बरे बुतंदे भगे स्वस्ति धीवति नर्वना स्वस्ति पूषा सतध्यावा पतिविसु कीतुना स्वस्ति वायुब्राह्मे सुमो स्वस्ति भुवनस्पतिः बृहस्पतिं सर्वघनं स्वस्ति स्वस्ति आदित्यासो भवन्तनः इदं प्रमया देव स्थापितं परस्तव तेन मे सफला प्राप्ति भवे जन्म जन्मनि ओम मुख्य प्राण देवताभ्यो नमः इदं फलं समर्पयामि ओम महा पायम पड़ा मुख्य प्राण आराधन करा अग्नि तुए सेवक यावंगनो सर्व महाजन का बरेपन का अन्न संतपने ऐका वरुणाल आरे बटा मोर जाता सकसे किता मुगतना तुबी रखिन गुण आज पाले दिस कार्यक्रम चंदित घर का मन मन पातन गण देवा दुखान देवा सदी गुरु आशीर्वाद मिताना सर्व लोक बरेपन मन पातन गया ओम महा कल्याण बदगात्राय कामिता तपध्याय श्रीमद् वेंकटनाथाय श्रीनिवासाय ते नमः मनोजो मातलवे गम्यतेन्द्रिय बुद्धिमता वरिष्ठमा वातात्मजान मुख्यम श्रीरामदूतमस्य नमामि वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुर्मी देवा सर्वकार्य सर्वधा जय देवा प्रभु स्वामी कुलदेवता के प्रमाण देव बाते मन मुख्य प्राणांतरता सीताप्ति रामचंद्र लक्ष्मी वेंकटेश मुख्य प्राण
सिद्धि विनायक लक्ष्मी नारायण देवता नाम नारायण स्थानतो बिड़गी गौड़ सरस्वत ब्राह्मण समाज बिड़गी इटी वंदाने भेटकने समस्त महाजन अनिल सिद्धापति पात्रता रुचनागढ़ 5 स्थानतो ये तातम सर्वत समाप्ति जाऊंगी नो लगे लेके ना करना अगले सीताराम दास ने ध्यान दो एक दिग्विजय उत्सव कर का एक वनभोजन उत्सव कर का वगैरे देवालय सवारी आता 22 सत्ता प्रमाणे दादा सुप्रदरी सेवा एक वनमान मुख्य प्राणी बड़ता मधुनो दादा सुप्रे महाजन एक मनाना भक्तिपूर्वक प्रार्थना करता सचे त्या प्रमाणे प्रार्थना देवा स्वीकार करने का मुका प्रेम का सर्व महाजन का बड़े पंकों विद्या बुद्धि आयुष्य आरोग्य ईश्वर के मुझे अवस्था या पार बुद्धि हो तो संबंध प्राप्ति का सर्व भाई लांका अगर सभा से प्राप्ति नहीं कराने शांति में चाह भारत स्त्री पुरुषांका दीर्घायुष्य ज्ञान बुद्धि कुचना पे जुनो फिल्म के काम घर का देवाती प्रसाद स्वीकार माता कसले कष्ट पर यादव का तुरंत रंगना दिवसांतो एक अनुभव उत्सव सवारी पेंटा भाई संगिनो वे क्षेत्रपाल कडे संगिनो ते प्रमाणे ओना वचनो वगैरे पूजा पुरस्कार गो धात्री हवन ते प्रमाणे कुलंज सेवा ते प्रमाणे महा अन्न संतर्पण त्यानंतर एक क्षेत्रपाल उपास झटका घटवचनो देवाला बसंगिनो ते प्रमाणे रत्नमंडप उत्सव करका ते प्रमाणे रात्रीचे एक कुलंज सेवा ते प्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम मनोरंजन कार्यक्रम घडचे अडीतडे या विधान वैभव रचना चंद्रीतील सर्व उत्सव आज थाले 2 दिवस कार्यक्रम चंद्रीतील घट कामणो सर्व लोक संकल्प असा देवाबी संकल्प घेनो देवान मानकनुका मुका बरे पंगोनुचे सर्व महाजनांका अंग गावा कसे अरिष्ट सरचे विवादनुका पीती विश्वासका ऐक्य मध्यका आदि देविकादि भूतिकाली तापरे समस्त कष्टवंका दुनिया देव अनुग्रह दिले के उत्सव भाई संगिनो गेले का अनुग्रह देवाला आशीर्वाद गुरुवार आशीर्वादांचे आणि सर्वांचे देवाला आशीर्वाद ब्रह्मक महादेवाचे अनुग्रह आशीर्वाद मितांचे आणि का मारे कामा दुर्गा कांगेबी सर्व देवाला उद्गा सकल सगळा म्हणतो आणि घराम कसे अरिष्ट निवारण देव का अपघात भय दुःख चिंता मनस्ताप तुला अवघड ध्यान असे तुझे रक्षण होऊनो सर्व लोकांकडे बरे पण होऊनो तुझे बुद्धी सूचना आपली नजो तुझे मना कसं इच्छा आमगे मना इच्छा कसं संकल्प असा देवाले दात्री दे देवाले एका हवन करून गेलो तेव्हा देवा दर्शन घेऊन प्रसाद स्वीकार करताचे कसले कष्ट पर्याय का मुका बरे पण कोंडूचे गेले गेले संपूर्ण प्राप्त प्रत भेट केला आहे बरे
Thank you.